स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी स्वामी तिन्ही जगाचा आई बिना भिकारी। पैसों से खाना मिल सकता है बाजार में, लेकिन पैसों से कभी बाजार में भूख नहीं खरीद सकते आप लोग। पैसों से किताबें खरीद सकते हो, लेकिन पैसों से कभी बाजार में ज्ञान नहीं खरीद सकते। पैसों से अच्छा बिछाना खरीद सकते हो, लेकिन पैसों से कभी बाजार में नींद नहीं खरीद सकते। उसी तरह पैसों से बहुत अच्छी बीवी आप लोगों को मिल सकती है, लेकिन पैसों से एक बात इस बाजार में नहीं मिलती, उसे माँ बाप कहते। म्हणून बसणाऱ्या सर्व मंडळीला माझी विनंती आहे, प्रत्येकाने आपल्या आई बाबाची सेवा करा। आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाला आकार। आई वडील माझे थोर काय सांगू त्यांचे उपकार। जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा धार। आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाला आकार। अग तळप त्याहून हात आणि रखरख त्या रानात राहिली समाजासाठी तू ग कष्टाच्या घामात। कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास। ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे ठास। आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाला आकार। अगनबीची चांदणी तू ग चंदनाची कोर शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर। तुझ्या शीतल छायेमध्ये उभ आयुष्य जगेन। आई देवापासी मी ग आई तुलाच ग मागेन। आई